आता मी तुम्हाला दाखवते मी कशी बटाट्याची भाजी आमची आई बनवायची. आईकडूनच आम्ही शिकलो आहे बटाट्याची भाजी बनवायला. आणि घावणे पण तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी गावावरून पीठ आणलं घावण्याचं, ते घावणे बनवायला दाखवते. हे बघा मी ते 2 ते 3 चमचे असं पीठ भरून घेणार आहे. मीठ घालून घेऊया. 3 ग्लास पाणी घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शकता हे बघा एवढं आपल्याला पातळ पीठ बनवून घ्यायचं आहे. हे बघा पॅनवरती आपण थोडंसं तेल लावून घेऊया. आणि तेल हे बघा मी टिश्यू पेपरने सर्वीकडे असं लावून घेते. बघा सर्व जागेवर असं ओढून घ्यायचं आहे. बघा आता हे बघा बिड्यावर आपण घालून घेऊया असं पॅनवर. आणि बघा मस्तपैकी असे घावणे बनवून तयार होतात. तेल घालून घेऊया आपण साईडला. बघा असं घावणं परतायचं आहे आपल्याला. हे बघा मी उलटा करून घेते. तर आता मी हे बघा असे सर्व घावणे बनवून घेते. घ्यायचं आहे आपल्याला हे बघा. आणि आता मी परत फोल्ड करून घेते बघा. तर चारी बाजूने बघा व्यवस्थित असा शेकून तयार आहे घावणा. तर तुम्ही बघू शकता हे बघा. तर आता आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी एक पळी तेल घालून घेऊया आणि त्याच्यात राई जिरं घालून घेऊया. आता त्यामध्ये मिरच्या घालून घेऊया आणि बरोबर मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया आणि थोडंसं परतून घेऊया. आता आपण त्यामध्ये 1 चमचा हळद घालून घेऊया, हिंग घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. आता त्यामध्ये बटाटी घालून घेऊया उकडलेली आणि व्यवस्थित परतून घेऊया. अजून चव वाढवण्यासाठी त्यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडी अजून चव वाढवण्यासाठी त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता चविष्ट अशी बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. बघू शकता बघा मस्तपैकी अशी भाजी बनवली आहे. अशीच आम्ही ना आमची आई भाजी बनवून द्यायची. घावणे द्यायची, कधी कधी आंबोळ्या द्यायची. तर मी आता हे मुंबईत आहे म्हणून चटणी बनवली आहे. पण हे खरोखरच भाजी बटाट्याची आणि घावणे किंवा पोळी ना छान लागायचो. आणि केळीच्या पानात आहे ना अशी बटाट्याची भाजी बांधून द्यायची. आणि आमचं वनभोजन आहे ना जंगलामध्ये जायचं. जिथे पाण्याचं ठिकाण आहे तिथेच घेऊन जायचे. आणि खरोखर खूप मजा करायचो शाळेत असल्यावेळी. तर आज ही परत आठवण आली म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.